प्रिपरेशन ॲप फॉर ऑल एक्झाम्स. सर्व अभ्यासक मित्रमैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या ॲपवरती आणि बायजूज एक्झाम प्रेप एमपीएससी अँड अदर गव्हर्नमेंट एक्झाम्स या यूट्यूब चॅनलवरती. तसं बघता आपण ही सिरीज जी आहे ही प्लॅन केली होती येणाऱ्या शनिवारी आणि रविवारी असलेल्या, म्हणजे उद्या आणि परवा असलेल्या कंबाईनच्या मुख्य परीक्षे PSIचा जो मुख्य परीक्षेचा पेपर होता त्या संदर्भात. पण तुम्हाला माहिती असेल, अपडेट आलं असेल तुमच्या समोर की एक्झाम जी आहे ती पोस्टपोन झालेली आहे. ऍक्च्युली जे आयोगाने त्याच्यासाठी क्लॅरिफिकेशन दिलं आहे, सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता, या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार काही वाढीव विद्यार्थ्यांना जे आहे मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरवण्यात आलंय. पण आयोगाकडे त्या दृष्टिकोनातून पेपर नाही आहेत, पेपर कमी छापलेले आहेत. मग आता पेपर छापण्यासाठी वेळ हवा आहे, म्हणून आयोगाने ही परीक्षा एक वीक जी आहे ती पुढे केलेली आहे. म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये, फेब्रुवारी फर्स्ट वीकमध्ये जी आहे, फर्स्ट वीक आणि सेकंड वीकमध्ये ही परीक्षा असणार आहे. पण आपला अभ्यास थांबता कामा नये या दृष्टिकोनातून आपण ही तयारी करतोय. तर इंग्लिश ग्रामरला आपण सुरुवात केलेली. काल बरेच प्रश्न आपण इंग्लिश ग्रामरचे बघितले होते. आज सुद्धा काही प्रश्नोत्तरे आणि कम्प्रेन्शनचा पार्ट जो आहे आज आपण बघूया. सो फोकस ऑन युअर गोल, डोंट लुक एनी डायरेक्शन बट अहेड. तुमचा जो गोल आहे तो फिक्स करा, त्या गोलवरती तुम्ही फिक्स राहा आणि समोर बघत चला. आजूबाजूला कुठे काय चाललंय याच्याशी घेणं देणं न ठेवता आपल्याला काय करायचंय, योग्य पद्धतीने आपला एम समोर, आपला जो गोल आहे या गोलसाठी अचीव करण्यासाठी पुढे जायचंय. तर आपण मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये चर्चा केली होती. मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये आपण बघितलं होतं की इंग्रजी जो आहे तो पेपर 1चा पार्ट आहे. जवळपास 30 प्रश्न याच्यामध्ये येतील आणि सगळ्याच घटकांमधले प्रश्न असतात. मग त्यावरचे काही प्रश्नोत्तर आपण बघितले होते. सिलेबसचा ज्यावेळी आपण विचार करतो, तो सिलेबस जो आहे इंग्रजीचा, कॉमन वोकॅब्युलरी, सेंटेन्स स्ट्रक्चर, ग्रामर, यूज ऑफ इडियोजम्स अँड फ्रेजेस अँड देअर मिनिंग विथ अँड कम्प्रेन्शन ऑफ पॅसेज. तर हे सगळं जे आहे आपण कव्हर करणार आहोत. काल प्रश्नोत्तर आपण बघितले होते आणि या प्रश्नोत्तरांची PDF फाईल जी आहे ना, ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करेन. म्हणजे टेलिग्राम चॅनलला पण तुम्हाला याची PDF जी आहे ती अवेलेबल होऊन जाईल. प्रश्नोत्तर आपण बरेच बघितले होते आणि तुम्हाला जसं मी सांगितलेलं की बायजूज एक्झाम प्रेपच्या माध्यमातून जो ऑनलाईन क्लासरूम प्रोग्राम आहे, या ऑनलाईन क्लासरूम प्रोग्राम मध्ये कंबाईंड, राज्यसेवा, ग्रुप C यासारख्या सर्व परीक्षांची तयारी आपली होते. आणि या परीक्षेच्या तयारीच्या दृष्टिकोनातून तुम्हाला मदत करण्यासाठी हा ऑनलाईन क्लासरूम प्रोग्राम आहे. तुम्हाला काहीही याच्याबद्दल माहिती हवी असेल तर हा टेलिफोन क्रमांक दिलेला आहे. या टेलिफोन क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधा आणि येणाऱ्या परीक्षांची डिटेलमध्ये तयारी करत राहा. ठीक आहे. काही प्रश्नोत्तर आपण बघितले होते. ग्रुप C चा सुद्धा जो आहे बॅच जी आहे ती लॉन्च झाली आहे. तर या बॅचेस बद्दल मी परत तुम्हाला नंतर माहिती देतोच आहे. पुढच्या प्रश्नांपासून आपण सुरुवात करूया. हा पण प्रश्न आपण बघितला होता. चूज अ प्रोनाउन. दे रन ॲज फास्ट ॲज. हा प्रश्न इथपासून आपण फिल इन द ब्लँक विथ करेक्ट अल्टरनेटिव्ह. ही इज गोइंग टू द मूवी विथ रिकामी जागा बॉयज विथ टू अदर लिटिल बॉयज. टू अदर लिटिल बॉयज हे याचं करेक्ट आन्सर आहे. चला, इथपासनं जे आहे या प्रश्नापर्यंत आपण कव्हर केलं होतं. या प्रश्नापासून जे आहे ही आज आपण आपली सुरुवात करूया. रिकामी जागा ऑफ द स्टुडंट इज क्लेवर. विच ऑफ द फॉलोइंग वुड fill in the blank in the above sentence. Each of the student is clever. Every of the student is clear. All of the student is clear. Each and all of the student. तर इथे काय म्हटलंय, स्टुडंट आलेलं आहे. स्टुडंट आल्यामुळे काय येईल, ईच ऑफ द स्टुडंट. करेक्ट आन्सर इज ऑप्शन नंबर 1. ईच ऑफ द स्टुडंट जे आहे हे इथे आपल्याला समोर येईल. ईच ऑफ द स्टुडंट. एव्हरी ऑफ द स्टुडंट नाही येणार आहे, ऑल ऑफ द स्टुडंट्स आलं असतं. ठीक आहे. इथे जे येईल काय येईल, ईच ऑफ द स्टुडंट इज क्लेवर. ऑप्शन नंबर 1 जो आहे तो इथे आपल्या समोर करेक्ट आन्सर. हा पण प्रश्न आपण काल बघितला होता. ट्रान्सफॉर्म द वर्ड नेम इनटू ऍडजेक्टिव्ह. नॉमिनल. नॉमिनल जे आहे त्याचं ऍडजेक्टिव्ह.
appropriate word given from the alternative. We are much stronger than them. We are much stronger than them at football. हे पण आपण काल प्रश्न बघितला. ही इज टॉलर अमॉंग द टू. इथून आपण आता प्रश्नांना सुरुवात करूयात. येस चेरी, गुड इव्हनिंग बेटा. आय वुड लाईक यू कीपिंग क्वाइट, कीप क्वाइट, टू कीप क्वाइट, ही केप्ट क्वाइट. फिल इन द ब्लँक विथ अप्रोप्रिएट अल्टरनेटिव्ह फ्रॉम द फॉलोइंग कम्प्लीट सेंटेन्स. इथे काय येईल? आय वुड लाईक यू टू कीप. टू आल्यानंतर इथे काय येईल? हे प्रेझेंट टेन्स मध्ये येईल. कीप जो येते कीप क्वाइट, टू कीप क्वाइट. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. यू रिकामी जागा, हॅव गुड मॅनर्स. यू ऑट टू, यू मे हॅव, यू कॅन, यू शाल. काय येईल इथे? चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. करेक्ट अल्टरनेटिव्ह काय राहील? यू मे हॅव गुड मॅनर्स येईल, यू कॅन हॅव गुड मॅनर्स, यू शॅल हॅव, किंवा यू ऑट टू, यू ऑट टू. वेगवेगळे प्रश्नोत्तर आपण बघतोय, बरेचसे प्रश्नोत्तर आपण कव्हर करणार आहोत. त्या व्यतिरिक्त जो आज आपल्या क्लासचा एक पार्ट असणार आहे तो म्हणजे कम्प्रेन्शनचा सुद्धा पार्ट असणार आहे. आणि बायजूज एक्झाम प्रेपचं जे ऑनलाईन क्लासरूम प्रोग्राम आहे त्यामध्ये मग नंतर 5 वाजता माझा भूगोलाचा सुद्धा क्लास आहे. तर तुम्ही पार्ट असाल ऑनलाईन क्लासरूम प्रोग्रामचा, तर भूगोलाचा आजपासून नवीन बॅच चालू होते. या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. नाही, इथे काय यू ऑट टू हॅव गुड मॅनर्स. यू ऑट टू हॅव गुड मॅनर्स. सो ऑप्शन नंबर 1 इथे आपलं करेक्ट आन्सर येईल. चूज द करेक्ट वर्ब. वाक्य जे आहे त्या वाक्यामधलं वर्ब काय करेक्ट असेल? ही सेड दॅट, ही रिकामी जागा रिटर्न टुमॉरो, ही कॅन रिटर्न टुमॉरो, ही वुड रिटर्न टुमॉरो, ही शाल रिटर्न टुमॉरो, ही मे रिटर्न टुमॉरो. कुठला करेक्ट वर्ब जो आहे तो इथे आपल्या समोर येईल? हा भविष्यामध्ये तर हॅलो गिरू. तर बघा ही ऑप्शन नंबर 2 येईल. ही वुड रिटर्न टुमॉरो. भविष्यामध्ये उद्या येतोय, ही वुड रिटर्न येईल. ही वुड भविष्यामध्ये येते, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 जे आहे इथे करेक्ट आन्सर आपल्या समोर आहे. फिल इन द ब्लँक विथ द अप्रोप्रिएट क्वेश्चन टॅग. आता क्वेश्चन टॅग वरतीच आपण प्रश्न आपण घेतलेला आहे. फ्रॉम द फॉलोइंग, की इट इज व्हेरी कोल्ड नाऊ. ज्यावेळी क्वेश्चन टॅग येतो तर एक बाब लक्षात घ्या, त्याच्यामध्ये क्वेश्चन टॅग मध्ये काय येतं? निगेटिव्ह मध्ये हे आलं पाहिजे. करेक्ट. सो यामध्ये जर आपण 4 ऑप्शन बघितलं, वॉज इट, इट इज इट, किंवा इजंट इट. ठीक आहे. सो इट इज व्हेरी कोल्ड नाऊ. इजंट इट, इज नॉट इट, हे खरंच थंड आहे नाही का? इज नॉट इट. सो ऑप्शन नंबर 4 जे आहे इथे ऑप्शन नंबर 4 आपल्या समोर करेक्ट आन्सर येईल. ज्यावेळी तुम्हाला क्वेश्चन टॅग ऍड करायचा असेल तर जर अफर्मेटिव्ह सेंटेन्स असेल तर त्याच्यामध्ये इथे जे आहे ते निगेटिव्ह आलं पाहिजे, आणि निगेटिव्ह सेंटेन्स असेल तर अफर्मेटिव्ह आलं पाहिजे. मेक अन इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. आता जे सेंटेन्स आहे त्याचं इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स तुम्हाला बनवायचं आहे. ही हॅज फिनिश्ड हिज वर्क. Has not he? Has he finished his work? Is not it? Is it? Make it interrogative sentence. He has finished his work. Has he finished his work? Interrogative sentence करताना काय होईल? Has he finished his work? हॅज ही प्रश्नार्थक चिन्ह जर आपण बघितलं सर, हॅज जी आहे जो वर्ब जो आहे तो तुमचा पहिल्याला पाहिजे, नंतर मग नाउन. हॅज ही फिनिश्ड हिज वर्क. तो ऑप्शन नंबर 2 जे आहे इथे करेक्ट आन्सर आपल्या समोर येत आहे.
पुढचा प्रश्न आहे, वी युजली गो देअर, रिकामी जागा कार. ॲप्रोप्रिएट प्रेपोजिशन, आता प्रेपोजिशन जे आहे ते करेक्ट आलं पाहिजे. वी युजली गो देअर, काय तर कॉमन प्रश्न आहे आणि नेहमी आपल्या वापरामध्ये असतात हे शब्द. वी युजली गो देअर बाय कार. कशाने? कारद्वारे. आम्ही नेहमी तिथे, आम्ही शक्यतो तिथे कारने जातो, बाय कार. सो ऑप्शन नंबर 4 जे आहे इथे प्रेपोजिशन काय येईल? बाय कार. वाक्य जे आहे तुम्ही ज्यावेळी बघता तर वाक्यांची रचना अशा प्रकारे असली पाहिजे की इट इज ग्रामॅटिकली करेक्ट. फिल इन द ब्लँक विथ ॲप्रोप्रिएट प्रेपोजिशन. इथे पण एक प्रेपोजिशन टाकायचं आहे. ही इज काउंटेड in his lot, for his lot, with his lot, of his lot. He is contented म्हटलेलं आहे. He is contented with his lot. So option number 3. इथे जे काय तर ऑप्शन नंबर 3 with his lot येणार आहे. He is contented with his lot. सगळ्या खूप प्रकारचे प्रश्न बघायचे आहेत, थोडं लवकर आपल्याला कव्हर करायचं आहे, त्यामुळे प्रश्नोत्तर आपण लवकर कव्हर करत चाललेलो आहे. इट वॉज टू लेट, रिकामी जागा, आय प्रिफर टू गो बाय टॅक्सी. यूज द ॲप्रोप्रिएट कंजंक्शन. दोन वाक्य जोडायचे आहे तर कुठलं करेक्ट कंजंक्शन असतं? इट वॉज टू लेट, हेन्स आय प्रिफर टू गो बाय द टॅक्सी, अल्दो, बट, अँड. हे खूप लेट झालं होतं, वेळ झाला होता, म्हणून आय प्रिफर टू गो बाय टॅक्सी. सो इथे हेन्स जे आहे हे करेक्ट ऑप्शन येते. इथे काय येईल? ऑप्शन नंबर 1 जे आहे हे करेक्ट आन्सर. हेन्स आय प्रिफर टू गो बाय टॅक्सी. कारण दिलेलं ना, त्याच्यामुळे इथे हेन्स हे जे आहे करेक्ट कंजंक्शन. वाक्य जोडताना हेन्स करेक्ट कंजंक्शन. कंप्लीट द फॉलोइंग बाय चूजिंग करेक्ट कंजंक्शन. He is very poor, and honest, but honest, because honest की if honest. बिकॉज आणि इफ जे आहे ते तर ऑलरेडी याच्यामध्ये येणार नाही. करेक्ट? बिकॉज आणि येणार नाही. ही इज पुअर बट ही इज ऑनेस्ट, म्हणून इथे काय येईल? बट जास्त सुटेबल आहे. ही इज पुअर बट ऑनेस्ट. पुअर असूनही तो कसा आहे? ऑनेस्ट आहे. त्यामुळे बट जे आहे इथे मोस्ट अप्रोप्रिएट आहे. मोस्ट अप्रोप्रिएट करणार आहे बट. ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न, चूज द करेक्ट सिंपल सेंटेन्स. चूज द करेक्ट सिंपल सेंटेन्स. सिंपल सेंटेन्स बद्दल आपल्याला विचारलेलं आहे. जॉईनिंग द फॉलोइंग सेंटेन्सेस. या सिंपल सेंटेन्स बनवायचं आहे. ही दोन वाक्य धरून, ही एंटर द किचन, ही पुट ऑन द लाईट. आणि हा खूप कॉमन असा प्रश्न. हे वाक्य तर खूप कॉमन असं आहे, नेहमी अशा प्रश्नाबद्दल विचारलं जातं. सिंपल सेंटेन्स याच्यामध्ये तयार करायचं आहे. एंटरिंग द किचन, ही पुट ऑन द लाईट. He entered the kitchen to put on the light. Having entered the kitchen, he put on the light. Putting on the light, he entered the kitchen. सिंपल सेंटेन्स याच्यामध्ये कुठलं असेल? चला सांगा, कमेंट मध्ये टाका. येस, ऑप्शन नंबर 1 जे आहे, ऑप्शन नंबर 1 जे आहे ते इथे करेक्ट आन्सर आपल्या समोर येईल. आणि इथे जर वाक्य आपण बघितलं तो करेक्ट वाक्य काय येईल? एंटरिंग द किचन, कॉमा, ही पुट ऑन द लाईट. ही एंटर द किचन, ही पुट ऑन द लाईट. आता जो करता होता तो एकाच ठिकाणी वापरला. एंटरिंग द किचन, ही पुट ऑन द लाईट. सो दिस इज बिकम द सिंपल सेंटेन्स. या दोन सेंटेन्स मधून एक सिंपल सेंटेन्स तयार झालं. परत जे आहे, चेंज इंटू सिंपल सेंटेन्स. द फॅक्ट that he is silent, that
he is silent proves his guilt. The silence proves his guilt. The silence has proved his guilt. His guilt has been proved by and proved by his silence. His being silent proves his guilt. सिंपल वाक्यामध्ये याला कन्वर्ट करायचं आहे. His being silent proves his guilt. And the fact that he is silent proves his guilt. So his being silent proves his guilt. So option number 4 जे आहे इथे सिंपल सेंटेन्स मध्ये तयार होत आहे. ओके, ऑप्शन नंबर 4. चेंज इंटू निगेटिव्ह सेंटेन्स. आपल्याला एक वाक्य दिलंय, चेंज इंटू निगेटिव्ह म्हटलेलं आहे. ही ट्राइड एव्हरी प्लॅन. 4 ऑप्शन आहे. ही ट्राइड नॉट एव्हरी प्लॅन, ही लेफ्ट नो प्लॅन अनट्राइड, ही डिड नॉट ट्राय एव्हरी प्लॅन, ही कुड नॉट ट्राय प्लॅन. आता बघा, ही ट्राइड एव्हरी प्लॅन, प्रत्येक प्लॅन त्याने ट्राय केला असं म्हटलेलं आहे या वाक्यामध्ये. येस, शुअर. बिलकुल. आपण जे आहे याच्यावरती पण जाणार आहोत. कशावरती? कंप्रेन्शनच्या पार्टवरती पण जाणार आहोत. आता इथे ही ट्राइड एव्हरी प्लॅन, याच्यामध्ये जर ही लेफ्ट नो प्लॅन अनट्राइड, इथे निगेटिव्ह सेंटेन्स जेव्हा होत आहे तर काय केलं, त्याने सगळे प्लॅन ट्राय केले, एकही प्लॅन सोडला नाही. ही लेफ्ट नो प्लॅन अनट्राइड. बाकीच्या वाक्यांमध्ये जे आहे ते निगेटिव्ह मिळत नाही. ही ट्राइड नॉट एव्हरी प्लॅन, ट्राइड नॉट एव्हरी प्लॅन. ट्राइड नॉट म्हणजे त्याने प्रयासच केला नाही, हे सुद्धा चालणार नाही. ही लेफ्ट नो प्लॅन अनट्राइड म्हणजे सगळे प्लॅन याने ट्राय केले. ही डिड नॉट ट्राय एव्हरी प्लॅन, पण इथे काय म्हटलं, ही ट्राइड एव्हरी प्लॅन, सो हे पण त्याचं येणार नाही. ही कुड नॉट ट्राय प्लॅन, ही ट्राइड एव्हरी प्लॅन ना, तर मग ही कुड नॉट ट्राय कसेल, म्हणून ही लेफ्ट नो प्लॅन अनट्रायड, हे जे याचं करेक्ट ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर 2. ट्रान्सफर द फॉलोइंग सेंटेन्स फ्रॉम असर्टिव्ह टू इंट्रोगेटिव्ह. असर्टिव्ह टू इंट्रोगेटिव्ह. इंट्रोगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थक मध्ये याला कन्वर्ट करायचं आहे. आय कॅन नेव्हर फॉरगेट युअर काइंडनेस. कॅन आय नेव्हर फॉरगेट युअर काइंडनेस. हाऊ कॅन आय नेव्हर फॉरगेट युअर काइंडनेस. वोंट आय फॉरगेट युअर काइंडनेस. कॅन आय एव्हर फॉरगेट युअर काइंडनेस. हे छान वाक्य आहे. प्रेझेंट टेन्स मध्ये आहे कॅन. कॅन आलं म्हणून काय केलं इथे आपण, कॅन सोबत कॅन घेतलं. कॅन आय एव्हर फॉरगेट युअर काइंडनेस. आय कॅन नेव्हर फॉरगेट युअर काइंडनेस. कॅन आय एव्हर फॉरगेट युअर काइंडनेस हे याचं इंट्रोगेटिव्ह, करेक्ट इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. ऑप्शन नंबर 4 जे याचं करेक्ट आन्सर आपल्यासमोर. याच्यामध्ये क्लॉज जे आहे ते कुठला? आय वॉज यू whom I saw first. Whom I saw first. हे काय, कुठला क्लॉज आला? आय वॉज यू whom I saw first. त्यामुळे इथे काय झालं, ऍडजेक्टिव्ह वरती डिपेंड आहे. सो इट विल बी द ऍडजेक्टिव्ह क्लॉज. ऍडजेक्टिव्ह क्लॉज इथे आपल्या समोर आले. हा तुमच्यासाठी होमवर्क. ठीक आहे, आज संध्याकाळी रिव्हिजन करणार, त्यावेळी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. ही वर्क्स हार्ड सो दॅट ही कुड अर्न मोर मनी फॉर हिज डॉटर्स मॅरेज. तर याच्यामध्ये जे आहे कुठला क्लॉज आहे? 4 ऑप्शन आपल्या समोर आहेत. ऍडवर्ब क्लॉज ऑफ रिझन, ऍडजेक्टिव्ह क्लॉज, ऍडवर्ब क्लॉज ऑफ पर्पज, ही नाउन क्लॉज. ठीक आहे, तर हा प्रश्न तुमच्यासाठी. आता 4 स्टेटमेंट दिलेत. या 4 स्टेटमेंट मधलं करेक्ट स्टेटमेंट आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. पुढे आपण काही सिनोनिम्स, अँटोनिम्स हे सुद्धा बघणार आहोत. त्या व्यतिरिक्त
इडिओझम्स फ्रेजेस पण आपण बघूया. द चिल्ड्रन शुड ओबे देअर पॅरेंट्स. इम्प्लिसिटी इज डिझायरेबल. इट इज डिझायरेबल दॅट चिल्ड्रन शुड ओबे देअर पॅरेंट्स. सिम्प्लिसिटी. इट इज टू डिझायर्ड. इट इज टू डिझायर्ड दॅट चिल्ड्रन शुड. टू डिझायर्ड म्हटलं तिथे चुकीचं झालं. इज टू डिझायर पाहिजे. डिझायर्ड दॅट द चिल्ड्रन शुड ओबे देअर पॅरेंट्स. इम्प्लिसिटी. Children must should obey their parents. Implicity is desired. मस्ट पण आलं, शूड पण आलं, त्याच्यामुळे इथे सुद्धा जे आहे तुम्ही बाजूला काढू टाका. इट इज डिझायरेबल दॅट द चिल्ड्रन शुड ओबे देअर पॅरेंट्स. इम्प्लिसिटी. दिस इज द मोस्ट करेक्ट स्टेटमेंट. हे जे आहे करेक्ट स्टेटमेंट आहे. कुठे कुठे काय काय चुका येतात ते आपण बघितल्या. द चिल्ड्रन शुड ओबे देअर पॅरेंट्स. इम्प्लिसिटी इज डिझायरेबल. याच्यापेक्षा जे आहे इट इज डिझायरेबल. इट इज डिझायरेबल दॅट द चिल्ड्रन शुड ओबे देअर पॅरेंट्स. सिम्प्लिसिटी. दिस वुड बी द करेक्ट आन्सर. ऑप्शन नंबर 2 जे आहे. विच ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स इज करेक्ट वन. सेंटेन्स ओळखायचा आहे. करेक्ट सेंटेन्स. आय शॅल पे द टॅक्स इफ यू विल कॅल्क्युलेट इट करेक्टली. आय शॅल पे द टॅक्स इफ यू कॅल्क्युलेट इट करेक्टली. shall pay the tax if you may calculate it correctly. आणि I shall pay the tax if you calculated it correctly. अशी वेगवेगळी जे आहे एकाच प्रकारचं स्टेटमेंट जे आहे ते बऱ्याच प्रकारे इथे फिरवलेलं आहे. तर काय आय शॅल पे द टॅक्स इफ यू कॅल्क्युलेट इट करेक्टली. दिस इज द मोस्ट करेक्ट. इफ यू विल नाही. इफ यू विल आल्यामुळे जे आहे ते इथे रॉंग झालं. shall pay the tax if you may calculate. You may calculate it नाही. may calculate ची गरज नाही. I shall pay the tax if you calculate it correctly. I shall pay the tax if you calculated it correctly. या calculate मुळे जे आहे हे रॉंग झालं. सो ऑप्शन नंबर 2 जे आहे इथे करेक्ट आन्सर आपल्या समोर आहे. चला सिनोनिम्स. व्होकॅब्लरी सुद्धा पाहिजे. भरपूर व्होकॅब्लरीचे प्रश्न आपल्या समोर येतात. चला प्रश्न जो आहे मिनिंग दे आहे. तर व्होकॅब्लरी जी आहे तुमची व्होकॅब्लरी तुम्हाला वाढवावी लागेल. बरेचसे प्रश्न जे आहे हे याच्यावरती तुम्हाला दिसतील. राज्यसेवा मुख्य असू द्या किंवा कुठली मुख्य परीक्षा असू द्या. सिनोनिम्स, अँटोनिम्स हे येतात. डिबिलिटेटिंग म्हणजे काय होईल. एनकरेजिंग, शेमफुल, डिप्रेसिंग, वीक ऑर फिएबल. डिबिलिटेटिंगचा मिनिंग होतो वीक अँड फिएबल. वीक अँड फिएबल जे आहे याचं मिनिंग हे जे याचं समानार्थी शब्द डिबिलिटेटिंगचा. वीक अँड फिएबल. करेक्ट सिनोनिम ऑफ एनलाइटन. इथे जे चूज द करेक्ट सिनोनिम ऑफ एनलाइटन. फुल्ली अवेक्ड, शायनिंग ब्राईटली, क्लिअरली विजिबल, इकॉनॉमिकली प्रिव्हिलेज्ड. एनलाइटन. बघा एनलाइटन जे आहे एनलाइटनचं मिनिंग काय होईल इथे. फुल्ली अवेक. फुल्ली अवेक. शायनिंगचं जे आहे ठीक आहे. एनलाइटनचा अर्थ लाईट. फुल्ली अवेक. बेस्ट फिट जो बसतो हा फुल्ली अवेक येतो. एनलाइटन, फुल्ली अवेक. ऑप्शन नंबर 1 जे आहे इथे करेक्ट आन्सर आहे. चूज द करेक्ट अँटोनिम. अनोनिम जे आहे टू द बोल्ड वर्ड इन द सेंटेन्स. सेंटेन्स दिलाय आणि या सेंटेन्स नुसार मग आपल्याला एनरिच हा जो बोल्ड वर्ड आहे. एनरिच युअर व्होकॅब्लरी सेड द टीचर टू द स्टुडंट. इथे काय याचं आपल्याला अँटोनिम जे आहे ते काढायचं आहे. फॉर, डिमिनिश, इम्प्रोवाइज की वीक. एनरिच. एनरिचच्या अपोजिट इथे काय येईल. डिमिनिश. अपोजिट येणार इथे. एनरिच आहे. एनरिच युअर व्होकॅब्लरी म्हणजे काय करा तिला सुधारा. एनरिच करा. इथे काय डिमिनिश. डिमिनिश जे आहे हे करेक्ट आन्सर आहे. चूज द करेक्ट अँटोनिम ऑफ द बोल्ड वर्ड इन द सेंटेन्स. द वर्ड इज ओनली अन इल्युजन सेड द ओल्ड मॅन. इल्युजन, फिक्शन, ट्रान्झिटरी, रियालिटी की शॉर्ट लिव्ड.
फिक्शन म्हणजे पण काय होतं? काल्पनिक होतं, बरोबर. इल्युजन म्हणजे पण एक प्रकारचं काल्पनिक. इथे काय येईल? इल्युजनच्या अपोजिट रियालिटी. द वर्ल्ड इज ओनली अन इल्युजन सेड द ओल्ड मॅन. इल्युजनच्या अपोजिट काय येईल इथे? रियालिटी. Phrase. A queer fish means a good person, a bad person, a eccentric person, a soft person. क्विअर फिश काय होईल? क्विअर फिश म्हणजे ॲन इसेंट्रिक पर्सन. क्विअर फिश म्हटलं जातं एखादा जो तो आत्मकेंद्रित आहे, तर आत्मकेंद्रित असलेल्या व्यक्तीला काय म्हटलं जातं? द इसेंट्रिक पर्सन जो आहे त्याला द क्विअर फिश असं म्हटलं जातं. ॲन इसेंट्रिक पर्सन कॉल्ड ॲज अ क्विअर फिश. इसेंट्रिक पर्सन झालं. त्यानंतरची जी आहे वाईल्ड गूज चेज. थोडं फास्ट घेऊयात कारण आपल्याला उतारा पण घ्यायचा आहे. वाईल्ड गूज चेज. हंटिंग गूज इन द फॉरेस्ट, फुलिश अँड अनप्रॉफिटेबल ॲडव्हेंचर. वाईल्ड गूज चेज म्हणजे काय? फुलिश अँड अनप्रॉफिटेबल ॲडव्हेंचर. ऑप्शन नंबर 2. करेक्ट स्पेलिंग फाइंड आउट करा अमॉंग द अल्टरनेटिव्ह. करेक्ट स्पेलिंग. ॲबोरेन्स, ॲबोरन्स, ॲबोरन्स की ॲबोरान्स. हे जे स्पेलिंग तुम्ही आज चेक करा. ओके. करेक्ट स्पेलिंग इथे काय येतं? ABHORRENCE. ॲबरन्स. ॲबोरन्स जे आहे हे करेक्ट स्पेलिंग गेल्याचं. ABHORRENCE. एंटॅमोलॉजिस्ट. एंटॅमोलॉजिस्टचं स्पेलिंग काय येईल? ENTY येणार. ENTY एंटॅमोलॉजिस्ट. सो ऑप्शन नंबर 4 इथे करेक्ट आन्सर आपल्याचं. गिव्ह वन वर्ड फॉर द. यासाठी जे आहे वन हू ट्राईज द बेनिफिट, वन हू ट्राईज टू बेनिफिट मॅनकाइंड. ॲथनिस्ट, ऑप्टिमिस्ट, फिलॅन्थ्रोपिस्ट की पेसिमिस्ट. वन हू ट्राईज टू बेनिफिट द मॅनकाइंड. इट इज अ फिलॅन्थ्रोपिस्ट. जो मॅनकाइंडचा भला चाहतो त्याला फिलॅन्थ्रोपिस्ट असं म्हटलं जातं. ओके. तर वन वर्ड जो आहे म्हणजे यासाठी एवढ्या सगळ्यासाठी जे आहे हे एक शब्द आपल्याला माहित असणं अपेक्षित आहे. असे काही आपण घेतोय एन नंबर ऑफ तुम्हाला मिनिंग्स जे आहेत ते मिळतील. हर्क्युलियन मीन्स showing weakness, showing love to birds, showing great strength, showing regards for women. So Herculean is the showing great strength. हर्क्युलसची ती सायकल आहे ना, हर्क्युलिस म्हटलं जातं. So Herculean means showing great strength. आता आपण येऊयात उतार्यावरती. उतारा वाचून काही प्रश्न जे आहेत ते आपण बघूयात. काय येतं की प्रश्नोत्तर ज्यावेळी आपण बघतो तर कंप्रेन्शनचा पार्ट जो आहे तो अतिशय महत्वाचा. वेळ कमी मिळेल पण कंप्रेन्शन सोडवण्याचा प्रयत्न करा. ओके. आणि यासाठी जे आहे पहिले तुम्ही पॅसेज वाचू शकता आणि मग पॅसेजचा आन्सर देऊ शकता. नाही तर पहिले तुम्ही MCQ जो आहे तो वाचून घ्या, प्रश्न वाचून घ्या आणि प्रश्न वाचल्यानंतर मग उतारा सोडवण्याचा प्रयत्न करा. मेनली कसं असतं की इंग्लिशचा जो आहे आपण बघतो त्याच्यामध्ये प्रश्न वाचून घेतला मग उतारा सोडवायला आपल्याला बरं पडतं. जसं की आता इथे आहे. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. विच ऑफ द स्टेटमेंट्स आर व्हॅलिड assumption? An Indian, both private and public sectors have equally contributed in treating TB epidemic. India is a crucial battleground for TB control because even after 2 decades high economic growth, it did not control TB. आता याच्यामध्ये लेखकाने काय म्हटलेलं आहे ते बघूयात. विज्ञानाशी रिलेटेड थोडा टॉपिक आहे. The 2 decades of high economic growth, India should have been on its way to controlling tuberculosis. Yet it remains as an urgent public health problem.
highest number of TB patients in the world, with 1,000 Indians dying every day of TB, with the highest number of TB patients in the world. India is undoubtedly the crucial battleground for TB control. The enhanced detection of drug-resistant TB has increased the complexity of managing the disease, as it requires additional resources, manpower, laboratory facilities, and infrastructure. The bacteria are able to evade drugs through various mechanisms, and we now have forms the TB that are very difficult to treat. In India, both the public and private sectors have contributed to the continuing TB epidemic. हा असा आपला प्रश्न होता. आता प्रश्न valid assumption. Both public and private sector have contributed to the contributing TB epidemic and must take responsibility for corrective action. For example, although the public sector offers free TB care services, its primary tool of diagnosis all contributes TB care services. It is primary tool diagnosis for contributing continuing diseases transmission. As a TB as an airborne disease. Further, patients' experience in the public sector are often made by impersonal care, hidden costs, and disempowerment. So, how to reduce TB in India and ultimately eliminate it? TB control requires comprehensive and multi-level approach. When can begin by the prioritizing public awareness and addressing diagnosis. ठीक आहे. तर बघा इथे पहिला प्रश्न जर आपण बघितला, इन इंडिया बोथ प्रायव्हेट अँड पब्लिक सेक्टर्स हॅव इक्वली कॉन्ट्रीब्युटेड इन ट्रीटिंग टीबी एपिडेमिक असं म्हटलेलं आहे का यांनी? उतार्यामध्ये जर आपण बघितलं तर या प्रकारचं स्टेटमेंट आलेलं आहे का? येस, बोथ जे आहेत ते आलेले आहेत, बोथ जे आहे ते म्हटलेलं आहे उतार्यामध्ये. त्यामुळे जे आपल्याला म्हटलेलं जातं त्याप्रमाणे आपल्याला बघावं लागेल. काय म्हटलेलं स्टेटमेंट? ट्रीटिंगचा जो शब्द आहे हा ट्रीटिंग आहे का? इथे ट्रीटिंग हा शब्द नाही आहे. have contributed to the continuing the TB epidemic. ठीक आहे, करेक्टिंग नाहीये, त्यामुळे इथे काय होलं, करेक्टिंग जे आहे ते येणार नाही या स्टेटमेंट. India's crucial background for TB control because even after 2 decades high economic growth, it did not control TB. नाही, हे पण येणार नाही. बघा काय म्हटलंय, म्हणून ऑप्शन नंबर 4 जे इथे करेक्ट आन्सर आहे, नायदर ए नॉर बी. काय म्हटलंय बघा, statement is incorrect because the sectors public as well as private have equally contributed in continuing TB. ठीक आहे, continuing TB. आणि इथे काय म्हटलेलं आहे, India is the crucial background for TB because 1,000 Indians die of TB per day and India has the highest number of TB per day and India have highest number of TB patients in the world. इथे जे आहे ते काय म्हटलेलं आहे, डिड नॉट कंट्रोल टीबी म्हटलं, त्यामुळे हे सुद्धा करेक्ट नाहीये. ऑप्शन नंबर 4. The drug resistance TB has become the disease which is very difficult to manage because it requires resource and manpower. Bacteria evade the treatment easily. It need laboratories and infrastructure. Only A and C, A, B, C की only B? Which is the correct reason for this? ज्यावेळी आपण उतारा वाचला, उतार्यामध्ये ज्यावेळी आपण व्यवस्थित वाचला तर उतार्यामध्ये यापैकी काय काय दिलेलं आहे ते आपल्याला फाइंड आउट करावं लागेल. की जो ड्रग रेजिस्टन्स टीबी तयार झालेला आहे हा का झाला, याच्या मागचं रिझन काय. तर उतारा ज्यावेळी आपण व्यवस्थित वाचतो तर यामध्ये आपल्याला काय होतं, फक्त बॅक्टेरिया इव्हेड ट्रीटमेंट इझिली, उतार्यामध्ये हेच मिळतं. रिक्वायर रिसोर्स मॅनपॉवर याच्याबद्दल काही म्हटलेलं नाही. इट नीड लॅबोरेटरीज अँड इन्फ्रास्ट्रक्चर म्हटलेलं नाही. व्हेरी डिफिकल्ट टू मॅनेज बिकॉज
इट इवेड द ट्रीटमेंट इझिली. तो ऑप्शन नंबर 4 जो आहे तो आपल्याला इथे करेक्ट आन्सर. TB is difficult to manage because it requires additional than existing resources and manpower. Hence, statement A is incorrect. Statement C is wrong because it needs additional laboratories and infrastructure. Needs additional असा हवा आहे. Okay. So statement B is correct over there. पुढचा प्रश्न, what is the following is true regarding diagnosis and transmission of TB? टीबीचं डायग्नोसिस ज्यावेळी होतं, कन्सेप्ट ज्यावेळी तुम्हाला काय करायचं याच्यामध्ये, ज्यावेळी तुम्ही हे करता उतारा वाचता, तर उतार्यामध्ये जे स्टेटमेंट आपल्याला दिलेले आहे, ठीक आहे, उतार्यामध्ये जे स्टेटमेंट आपल्याला दिलंय तर उतार्याप्रमाणे स्टेटमेंट आपल्याला घ्यायचं, ते करेक्ट म्हणायचं, आपल्या मनाचं करेक्ट नाही घ्यायचं. The primary tool of diagnosis has missed half of all the TB cases. Delay in detection does not lead in continued transmission of TB. Which of the following is true regarding the diagnosis and transmission of TB? Diagnosis and transmission म्हटलेलं आहे. So delay in detection does not lead in continual transmission of TB. Okay? याबद्दल कुठेही दिलेलं नाहीये. Statement is correct. ओनली ए, सॉरी, ठीक आहे, ओनली ए इज करेक्ट. हे जे आहे हे चुकीचं आहे. बी जे आहे ते चुकीचं आहे. प्रायमरी टूल ऑफ डायग्नोसिस मिस्ड हाफ ऑफ द टीबी केसेस. प्रायमरीली जे आहे ते डायग्नोसिस होत नाही, त्यामुळे या केसेस वाढल्या. सो ओनली ए इज द करेक्ट वन. Which of the following statement are true with regards to the public sector in TB control? Public sector healthcare experience offer involves hidden cost and impersonal care. Less than 50% of TB patients seek treatment in public sector. STCI has managed to converge the public and private sector for diagnosis and treatment of TB. Only A, only A and B, only A and C, A, B and C. ओनली ए अँड बी, म्हणजे हे जे ऑप्शन नंबर 2 करेक्ट आहे. का बरं? स्टेटमेंट इज करेक्ट. फर्स्ट पॅराग्राफची लास्ट लाईन काय म्हणजे, मोर दॅन 50% ऑफ टीबी पेशंट सिक्स ट्रीटमेंट फ्रॉम द प्रायव्हेट सेक्टर. दिस मीन्स लेस दॅन 50% टीबी पेशंट फ्रॉम द पब्लिक. Okay, hence statement B is correct. Statement C is incorrect because SICI is the potential to converge, can bridge the gap, not manage the converge. Okay, so option number 2 is correct. Now this last question is homework for you. आता हा प्रश्न सोडवण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, या प्रश्नासाठी जो उतारा आहे हा उतारा पहिले व्यवस्थित वाचा. मी काय करते, तुमच्या स्क्रीनवरती उतारा जो आहे हा काही मिनिटांसाठी ठेवतोय, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. ठीक आहे. दिस इज फर्स्ट पेज ऑफ पॅसेज, फर्स्ट पेज, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. आणि हा जो आहे हा सेकंड पेज, दिस इज सेकंड पेज ऑफ द पॅसेज. ओके. आता हा उतारा व्यवस्थित वाचणे, उतारा व्यवस्थित समजून घेऊन त्याचं आकलन होणं गरजेचं आहे. याचं आकलन झाल्यानंतरच तुम्हाला जे प्रश्न विचारलेले आहेत त्याची उत्तरं तुम्ही देऊ शकता. म्हणजे आता उतार्याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेतला असेल, हा प्रश्न सोडवून याचं उत्तर नेमकं काय असेल, ओनली ए अँड बी, ओनली ए अँड सी, ए अँड सी असं 2 वेळा म्हटलेलं आहे. बी अँड सी की ए बी अँड. ओके. सो ह्याचं जे आहे तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा. आपल्या सगळ्या फॅकल्टीज तुम्हाला तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी मार्गदर्शन करत आहेत, ज्यामध्ये जीएस, लँग्वेजेस, सीसॅट, मॅथ्स
हे सगळं काही कव्हर होत आहे. सो यू प्लीज जॉईन द बायजूज एक्झाम प्रेपचा जो ऑनलाईन क्लासरूम प्रोग्राम आहे, हा ऑनलाईन प्रोग्राम ज्यामध्ये सर्व बॅचेस, जशा मी तुम्हाला बॅचेस सांगितल्या, या सर्व बॅचेस लॉन्च झालेल्या आहेत. तुम्ही अजूनपर्यंत लाईव्ह क्लास फीचर बघितलं नसेल तर आपल्या ॲपवरचं फीचर बघा. आणि राज्यसेवा असू द्या, कंबाईंड असू द्या, सर्वसमावेशक कुठल्याही भरतीच्या परीक्षा असू द्या, या सगळ्यांची जी आहे तयारी तुम्ही इथे करू शकता. इट विल बी व्हेरी मच हेल्पफुल फॉर यू. So meet you again, and if you are not joined it BYJU'S Exam Prep Mpsc Telegram channel, join it for study material and short notes. Okay, परत भेटूया आपण. ओके, आता जो आहे माझा दुसरा क्लास आहे, त्यामुळे मी आता तुमची रजा घेतोय. परीक्षा या आठवड्यामध्ये नाहीये, नेक्स्ट वीक मध्ये आहे, पण तरी सुद्धा तुमचं करेक्ट प्रिपरेशन होण्यासाठी वेळ मिळालेला आहे. वेळ वाया घालू नका. जो कुठला पार्ट राहिला असेल त्याची रिव्हिजन करून घ्या आणि लवकरात लवकर परीक्षा क्लिअर करून अधिकारी बना. बाय बाय, हॅव अ गुड डे अँड बेस्ट ऑफ लक.